अडीच वर्षापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत बंडखोरी केली आणि आपल्या 40 आमदारांसह पक्षातून बाहेर पडले. त्यानंतर राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालं आणि या सरकारने मागच्या 2.5 वर्षात दमदार कामगिरी करत विविध विकास प्रकल्प पूर्ण केलेत. यामध्ये एक महत्त्वाचा प्रकल्प म्हणजे आशिया खंडातील सर्वात मोठे बंदर पालघर जिल्ह्यातील वाळवण येथे बनत आहे. 73,000 कोटीचा हा प्रकल्प असून यातून 12 लाख लोकांना रोजगार मिळणार आहे. शिवाय स्थानिक व्यवसायांनाही चालना मिळेल. दुसरा महत्त्वाचा प्रकल्प म्हणजे नागपूर आणि मुंबईला जोडणारा समृद्धी महामार्ग. या महामार्गामुळे विदर्भ आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांतून निर्यातीसाठी वाहतूक जलद होणार आहे. तसेच शेती संबंधित प्रक्रिया उद्योग नवीन उद्योगधंदे यांना माल वाहतुकीस हा मार्ग फायदेशीर ठरेल. पुणे मुंबई नागपूरमध्ये राज्य सरकारने मेट्रोच्या कामाला गती दिली त्यामुळे वाहतूक कोंडीच्या समस्येपासून नागरिकांची सुटका होईल आणि शहरांतर्गत प्रवास करणं सुखकर होईल. वैनगंगा नळगंगा नार पार गिरणा वैतरणा गोदावरी इत्यादी नदीजोड प्रकल्पांनाही राज्य सरकारने आपल्या 2.5 वर्षाच्या काळात मंजुरी दिली आहे. विदर्भ आणि मराठवाड्यात सर्वाधिक भेडसावणारा प्रश्न म्हणजे पाण्याचा आहे. मात्र यावरही तोडगा काढण्याचं काम राज्य सरकारने केलंय. पश्चिम वाहिनी नद्यांतून समुद्रात वाहून जाणारं पाणी मराठवाडा आणि विदर्भात वळून तेथील सिंचन व पिण्याच्या पाण्याची समस्या संपवण्याचं उद्दिष्ट सरकारने ठेवलं आहे. विविध धरण प्रकल्प वंदे भारत सारख्या रेल्वे रेल्वे मार्गाचा विकास अनेक नवीन विमानतळे जसे की नवी मुंबई सोलापूर पुणे नाशिक शिर्डी अशी नवीन विमानतळे महायुती सरकार उभारत आहे. त्यामुळे देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय प्रवास सोपा होऊन अर्थव्यवस्थेला चालना मिळणार आहे. राज्याच्या आणि देशाच्या विकासाला डोळ्यासमोर ठेवून महायुती सरकार काम करते. सरकारच्या या प्रयत्नाला आगामी निवडणुकीत आपणही साथ द्यायला हवी.